Hi students, let's see the trend in ionic sizes. Atomic size चं कंपेअर केलं आपण आणि जनरली ट्रेंड काय होतं आपल्याकडे की in a periodic table left to right atomic size goes on decreasing and top to bottom atomic size goes on increasing. हसतो याचं कारण असं की तुम्ही म्हणाल सर ट्रेंड तो सांगितलं लेफ्ट टू राईट डिक्रीज होतं टॉप टू बॉटम इन्क्रीज होतं पण निम्मे ते एक्सेप्शनच निघाले त्याच्यामध्ये. ते असंच आहे सगळं प्रत्येक ट्रेंड मध्ये असंच आहे की ट्रेंड सांगतो एक आणि निघतात एक्सेप्शन त्याच्यामध्ये जास्त ट्रेंड पेक्षा. आता काय आयनिक साइजेस कम्पेअर करणार आहे आपण. आयनिक आता आयन कधी फॉर्म होणार आपल्याला माहितीच आहे की when neutral atom loses the electron, when neutral atom loses the electron it forms positively charged ion because atom as a whole is electrically neutral because same number of protons and same number of electrons. So when it loses the electron, the number of protons are more than number of electrons, it becomes positively charged cation. And in another case, when neutral atom gains an electron, when neutral atom gains an electron, the number of electrons becomes more than the number of protons in nucleus, and atom becomes negatively charged. It forms anion. So whether the atom gains or loses electron forms anion or cation. Now we know that metals have tendency to lose electron. Metals have tendency to lose electron and that's why metal forms cations. On the other side, non-metals have tendency to accept electron and on accepting the electron they form anion. The metals आपण करणार आहे comparison generally positively charged ions cations. आणि जे पण आपल्याकडे non-metals fluorine, chlorine, bromine, iodine, oxygen, nitrogen टाइपचे non-metals, typical non-metals, those have tendency to gain electron. त्यांचं आपण बघणार आहे anions कंपॅरिझन. तर सगळ्यात पहिले तर कॅटायनचं बघूया की कॅटायन बाबा काय प्रकार काय म्हणजे कॅटायन मध्ये साइज इन्क्रीज होईल डिक्रीज होईल कम्पेअर टू द न्यूट्रल ॲटम काय ते बघूया. पहिलं ते एक्झाम्पल घेऊयात आपण कशाचं लिथियम आहे. लिथियम आपल्याला माहित आहे लिथियम इज अ न्यूट्रल ॲटॉमिक नंबर इज 3. लिथियमचा ॲटॉमिक नंबर आम्हाला 3 माहित आहे. ॲटॉमिक नंबर इज 3. इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन इज 1s2 2s1 1s2 2s1 आणि लिथियम मध्ये सिच्युएशन काय आहे सध्या 3 इलेक्ट्रॉन्स अँड 3 प्रोटॉन्स 3 इलेक्ट्रॉन्स अँड 3 प्रोटॉन्स ही सिच्युएशन. when lithium loses 1 electron to form lithium plus ion atomic number the 3 cells. When lithium loses 1 electron to form lithium plus ion it loses 1 electron and on loss of 1 electron its electronic configuration becomes similar to helium 1s2 2s मधला 1 इलेक्ट्रॉन देऊन टाकला 1s2 that means now lithium plus has 2 electrons and same 3 protons. Protons मध्ये तर काही चेंज होणार नाही. Number of protons will remain as it is. तर इलेक्ट्रॉन हे देऊन टाकला तर झालंय काय इलेक्ट्रॉन्स डिक्रीज झाले आणि प्रोटॉन्स तेवढेच आहेत. तर इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज इन्क्रीज झाला बघा. जेवढे इलेक्ट्रॉन कमी होणार तेवढा स्क्रीनिंग इफेक्ट काय होणार कमी. येतं लक्षात की मल्टी इलेक्ट्रॉन सिस्टीम मध्ये जेवढे इलेक्ट्रॉन जास्त तेवढा सिग्मा जास्त. आपल्याकडे काय फंडा झेड इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज इज इक्वल टू ऍक्च्युअल न्यूक्लिअर चार्ज नंबर ऑफ प्रोटॉन्स इन अ न्यूक्लियस मायनस सिग्मा अँड दिस स्क्रीनिंग इफेक्ट डिपेंड्स ऑन नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. जेवढे इलेक्ट्रॉन्स वाढणार स्क्रीनिंग इफेक्ट वाढणार. स्क्रीनिंग इफेक्ट जेवढा वाढणार तेवढा झेड इफेक्टिव्ह काय होणार डिक्रीज. तो तर आपल्याकडे फंडा आहेच की झेड इफेक्टिव्ह डिक्रीज होणार कधी when स्क्रीनिंग इफेक्ट गोज ऑन इन्क्रीजिंग आणि स्क्रीनिंग इफेक्ट वाढणार आहे when नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स गोज ऑन इन्क्रीजिंग. तर सध्या काय की ड्यूरिंग फॉर्मेशन ऑफ अ कॅटायन ड्यू टू लॉस ऑफ इलेक्ट्रॉन नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स डिक्रीजेस and with decrease in number of electrons screening effect decreases and effective nuclear charge increases. And due to increase in effective nuclear charge the valence electron is now more tightly attracted by the nucleus compared to the neutral atom. Neutral atom मध्ये कॉल येतो एकदा चेक करू देत कोण तर माहित नाही. न्यूट्रल एटम मध्ये काय सिच्युएशन आहे. न्यूट्रल एटम मध्ये बाळा वॅलेन्स इलेक्ट्रॉन इज इन अ 2s ऑर्बिटल क्या आपण 2s सबशेल. In neutral atom valence electron is in a 2s subshell whereas in case of positively charged cation the valence electron is in 1s subshell. Now in this case in reality the second shell is removed along with the electron
When lithium loses one electron, now it has only one shell. In case of neutral atom, lithium has two shells, first shell, second shell. But in case of lithium plus, there is only one shell. As the number of shells goes on decreasing, atomic size goes on decreasing. And in addition to that, in case of neutral atom lithium, three electrons are attracted by three protons. Whereas on loss of one electron and formation of Li plus ion, same number of protons now attracting less number of electrons. That means the effective nuclear charge in cation is more compared to effective nuclear charge in a neutral atom, and that's why the force of attraction between nucleus and electron is more in cation compared to neutral atom. That's why cation is smaller than neutral atom. Simple funda असतो, cation is smaller than neutral atom. Cation is always smaller, काही एक्सेप्शन नाही आयुष्यात कधीच. Cation is always smaller than neutral atom. And हे कशामुळे होतं? It is due to, generally काय? It is due to increase in effective nuclear charge. It is due to increase in effective nuclear charge. And why effective nuclear charge is increased? Because same number of protons attracts lesser number of electrons. And as more number of protons attracts less number of electrons, that's why the whole attraction increases, or instead of whole, let's say net attraction between nucleus and electron increases, and that's why size of atom decreases. So compared to neutral atom, the cation is always smaller, and in some cases the valence shell gets removed. Like in this case, the valence shell got removed. The neutral atom has two shells, whereas this cation has only one shell. So that removal of shell also decreases the atomic size. In few cases, प्रत्येकामध्ये से होईल असं काही गरजेचं नाही. But in few cases, valence shell is removed. And that's why size goes on decreasing. ते लक्षात असू दे. सर ते कॅटायन्स. अजून एखादं एक्झाम्पल घ्यायचं झालं तुम्हाला, लेट्स टेक एक्झाम्पल ऑफ बेरिलियम whose atomic number is 4. Its electronic configuration is 1s2 2s2. In neutral beryllium has 4 electrons and 4 protons. It has 4 electrons and 4 protons. On loss of one electron, this beryllium gets converted into beryllium plus ion. On loss of one electron, it gets converted into beryllium plus ion. And in beryllium plus ion, the electronic configuration is 1s2 2s1. One electron is lost. 1s2 2s1. That means it is now having 3 electrons and 4 protons. That means in case of neutral atom, 4 protons are attracting 4 electrons. Whereas in case of beryllium plus ion, same number of protons, 4 protons are attracting less electrons. As the number of electrons decreases, screening effect decreases. And due to decrease in screening effect, effective nuclear charge increases. As same number of proton attracts less number of electron, the net attraction is more than in case of neutral atom, and that's why size of ion decreases. आणि इकडे बघा, नंबर ऑफ शेल्स रिमेन्स कॉन्स्टंट. इकडे 1 2 शेल्स होता, याच्यामध्ये काय 1 2 शेल्स असेल, तर दरवेळेस शेलच रिमूव्ह व्हावी आणि मग ॲटमचा साईज डिक्रीज व्हावा, इट इज नॉट नेसेसरी. What is more important is that whenever cation is formed, effective nuclear charge increases. बाकी काही महत्वाचं नाही की कधी पण cation फॉर्म झाला, more number of protons attracts less number of electrons, and that's why size goes on decreasing. Now consider one more electron is lost by beryllium plus ion. It loses one more electron. So when beryllium plus loses
one more electron, it forms beryllium plus 2 ion. It forms beryllium plus 2 ion. And now the electronic configuration is 1s2. Now the second shell is removed. Neutral beryllium मध्ये 4 electrons होते, 4 protons. एक electron दिला, 3 electrons, 4 protons. Now one more electron is lost by beryllium plus ion. Now it has 2 electrons. Those are held together by 4 protons. Now the attraction is the strongest one. Compared to beryllium, beryllium plus 2, the attraction between nucleus and number of electrons is strongest in beryllium plus 2 ion. That's why the size of beryllium plus 2 is the lowest. क्या बरोबर? मिनिमम. आणि बेरिलियमचा साईज मोठा असेल त्याच्यापेक्षा. म्हणून तर आम्ही म्हणलं बा की आमच्याकडे जर न्यूट्रल ॲटम आहे लिथियम, न्यूट्रल, तर लिथियम प्लस इज अ स्मॉलर वन. आमच्याकडे बेरिलियम, it loses one electron to form beryllium plus ion. It loses one more electron to form beryllium plus 2 ion. Beryllium plus 2 ion. ते साइजेस. तर एक तर आम्हाला कळलं की कॅटायन मध्ये आम्हाला काय कळलं की न्यूट्रल ॲटम आहे M. न्यूट्रल ॲटम इज बिगर दॅन M plus, which is bigger than M plus 2, which is bigger than M plus 3, and so on. As the positive charge goes on increasing, as the positive charge on cation goes on increasing, E upon P ratio goes on increasing. इथे E by P ratio किती आहे बघ 1. इकडे E by P ratio काय झाला किंवा P by म्हणजे त्याला असं करावं लागेल. E by P by E ratio करण्यात काही मजा नाही. ठीक आहे. इकडे आम्हाला दिसते की जसा चार्ज इन्क्रीज होत जाणार आहे. As the charge on cation goes on increasing, same number of protons keeps on attracting lesser and lesser electrons. So net attraction increases and size of atom goes on decreasing. हे लक्षात ठेवायचं तुम्ही. तर हे कॅटायनिक साइज की जेवढा तुमचा कॅटायन वरचा चार्ज इन्क्रीज होणार, कॅटायनिक साइज गोज ऑन डिक्रीजिंग. Cationic size is inversely proportional to charge on cation. Charge on cation. जेवढा कॅटायन वरचा चार्ज इन्क्रीज होणार, कॅटायनचा साइज डिक्रीज होणार. जेवढा चार्ज इन्क्रीज होणार, more protons attracts less electrons. So the net attraction increases, effective nuclear charge increases, and screening effect decreases. That's why the size of atom goes on decreasing. तो तेवढं लक्षात ठेवायचं आपल्याला. मग आता एक ट्रेंड अशा टाइप मध्ये असतो टॉप टू बॉटम चार्ज आपल्याकडे काय राहणार आहे टॉप टू बॉटम की फॉर अ गिवन कॉलम लिथियम विल फॉर्म लिथियम प्लस, सोडियम प्लस, के प्लस, आरबी प्लस, सीजियम प्लस. साइज गोज ऑन इंक्रीजिंग. हे ॲटॉमिक साइज सारखंच. याचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन बाळा काय असेल 1s2. ह्याचं काय असेल 1s2 2s2 2p6, 1s2 2s2 2p6 3s2 3p6. का त्याचा 2s1 मधला इलेक्ट्रॉन गेला, ह्याचा 3s मधला इलेक्ट्रॉन गेला, याचा 4s मधला इलेक्ट्रॉन गेला, याचा 5s मधला इलेक्ट्रॉन गेला. पण नंबर ऑफ शेल्स ते इन्क्रीजच होत राहणार आहेत. तर साइज ऑफ कॅटायन गोज ऑन इन्क्रीजिंग टॉप टू बॉटम. तेच असणार आहे इकडे. बेरिलियम प्लस 2, Mg plus 2, Ca plus 2, strontium plus 2, barium plus 2. Size goes on increasing. Size goes on increasing. And lithium plus 2, beryllium plus 2. Situation काय आहे? Lithium plus 2 to beryllium plus 2. Charge on ion increases. Size increases. Hey, size decreases. हा लिथियम प्लस आहे. नॉर्मलीज काय असतं बघ, नॉर्मलीज आपल्याकडे लिथियम लेफ्ट टू राइट, लिथियम टू बेरिलियम साइज डिक्रीजेस, लेफ्ट टू राइट ॲटॉमिक साइज डिक्रीजेस. आता लिथियम आहे, लिथियमनी प्लस फॉर्म केला तर साइज तर कमीच असणार आहे. पण बेरिलियम काय फॉर्म करतोय, बेरिलियम प्लस 2, तर बेरिलियम प्लस 2 चा साइज एकदम काय असेल छोटा. नॉर्मलीज न्यूट्रल ॲटम्स मध्येच इन अ पिरियड लेफ्ट टू राइट ॲटॉमिक साइज गोज ऑन डिक्रीजिंग. नॉर्मली atomic size decrease होतो. तर cationic size, cation is smaller than neutral atom.
तर जो आमचा न्यूट्रल ऍटम आहे त्याचा साईज डिक्रीज होत जातो, तर कॅटायनचा साईज अजून काय होत जाणार आहे, डिक्रीज होत जाणार आहे. कॅटायनचा साईज तर अजून डिक्रीज होत जाईल. तर लेफ्ट टू राईट साईज गोज ऑन डिक्रीजिंग, लेफ्ट टू राईट साईज गोज ऑन डिक्रीजिंग, लेफ्ट टू राईट साईज गोज ऑन डिक्रीजिंग. ॲल्युमिनियम +3 लेफ्ट टू राईट साईज गोज ऑन डिक्रीजिंग. म्हणजे अशा टाइपचे एक्झाम्पल्स बघितले. न्यूट्रल लिथियम इज बिगर दॅन लिथियम प्लस, बेरिलियम इज बिगर दॅन बेरिलियम प्लस विच इज बिगर दॅन बेरिलियम +2. किंवा मॅग्नेशियम घे, काही पण मॅग्नेशियम इज बिगर दॅन मॅग्नेशियम प्लस विच इज बिगर दॅन मॅग्नेशियम +2. एक्झॅक्टली सिमिलर आम्ही म्हणलं ॲल्युमिनियम इज बिगर दॅन ॲल्युमिनियम +1 which is bigger than aluminium +2 which is bigger than aluminium +3. तर तुम्हाला सेम नंबर ऑफ प्रोटॉन अट्रॅक्ट्स लेस अँड लेस इलेक्ट्रॉन, इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज इन्क्रीजेस. आणि मग पिरियड मध्ये आम्ही गेलो लेफ्ट टू राईट. पिरियड मध्ये लिथियम प्लस बेरिलियम +2 साइज गोज ऑन डिक्रीजिंग, हे पिरियड मध्ये आले. सोडियम प्लस मॅग्नेशियम +2 aluminium +3 size goes on decreasing. The charge on cation goes on increasing, size goes on decreasing. तर या गोष्टी लक्षात ठेवायच्या सगळ्या. आता याच्यामध्ये थोडंसं जरा एक गोष्ट लक्षात ठेव, हे आयनिक साईजचं सगळं कंपॅरिझन. आता अजून याच्यामध्ये एक तुला दाखवतो. याच्यामध्ये थोडंसं एक वेगळ्या टाईपचं नेचर आहे, कंपॅरिझन आहे, ते लक्षात ठेव. काय हे बघ, लिथियम प्लस बेरिलियम प्लस सोडियम, सेकंड ग्रुप मधले डायव्हॅलेंट कॅटायन फॉर्म करतात, हे मोनोव्हॅलेंट कॅटायन फॉर्म करतात, हे डायव्हॅलेंट फॉर्म करतात. का ते नंतर आपल्याला कळेलच, ऑक्टेट बिक्टेट तसलं ते. आणि ॲल्युमिनियम इकडे थर्ड पिरियड मध्ये. तर सगळ्यात छोटा असतो बेरिलियम, यांच्यामध्ये सगळ्यात छोटा बेरिलियम आहे. बेरिलियम नंतर असतो ॲल्युमिनियम, ॲल्युमिनियम नंतर मॅग्नेशियम, मॅग्नेशियम नंतर मॅग्नेशियम +2 पेक्षा मोठा असतो लिथियम प्लस. तर हे लक्षात ठेवायचे. Ca+2 पेक्षा बिगर असतो Na+, स्ट्रॉन्शियम +2 पेक्षा बिगर असतो K+, बेरिलियम +2 पेक्षा बिगर असतो Rb+. मला ज्यावेळेस म्हणतील अशा टाइप मध्ये, अरेंज फॉलोइंग आयन्स इन increasing order of size, arrange following ions in increasing order of size. आणि मला काय दिलेत त्यांनी, Na+, K+, ॲल्युमिनियम +3, बेरिलियम +2 आणि अजून दिला Mg+2. तर मला मुश्किल आहे, हा जर ट्रेंड माहित नसेल तर हे लावणं मुश्किल आहे. का तर हे आपल्याला टॉप टू बॉटम आणि लेफ्ट टू राईट नाही दिलं. टॉप टू बॉटम दिलं तर आम्हाला माहिती आहे साईज गोज ऑन इन्क्रीजिंग, साईज गोज ऑन इन्क्रीजिंग. लेफ्ट टू राईट दिलं तर साईज गोज ऑन डिक्रीजिंग. पण सगळं जर मिक्स केलं यांच्यामधलं तर मात्र एक्सेप्शनल आहे. मग लक्षात ठेवावं लागतं की सगळ्यात छोटा बेरिलियम असतो, सगळ्यात छोटा असतो बेरिलियम. बेरिलियम पेक्षा बिगर कोण बघ, ॲल्युमिनियम +3 असतो. ॲल्युमिनियम +3 पेक्षा बिगर कोण असतो, Mg+2. Mg+2. Mg+2 पेक्षा Li+ बिगर असतो, Li+ पेक्षा बिगर कोण असेल, K+. Mg+2 पेक्षा मोठा असतो Li+. आणि टॉप टू बॉटम साइज इन्क्रीजेस, तर Li+ पेक्षा बिगर कोण येणार आहे, K+. त्याच्यामधले सगळे कव्हर केले आपण. त्याच्यापेक्षा मोठा कोण असेल, K+. तर एकदा येऊन गेलंय बघ हा क्वेश्चन, एकदा जेई का नीट मध्ये येऊन गेला बघ. त्यावेळेस आपल्याला माहित पाहिजे की आपल्याला काय वाटतं, Li+ हे Al3+ की ॲल्युमिनियम. बाबा आपण याच्यावरून जातो, कशावरून माहितीये, इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशनवरून. बघ तुला काय सांगतोय ते, मी पटतंय का बघ. हे काढून टाकतो आता इथलं. आपण फसतो कशावरून बघ, कारण हे सगळं एक्सेप्शनल आहे. आपण का फसतो बघ,
लिथियम आहे बघ, लिथियम काय ऍटॉमिक नंबर 3, तर लिथियमचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काय 1s2 2s1. लिथियम मी एक इलेक्ट्रॉन देऊन टाकला कुणाला तरी की लिथियम काय बनला 1s2. लिथियम बनला बाळा 1s2, याच्याकडे एक शेल आहे. ॲल्युमिनियम काय होता बघ, ॲल्युमिनियम ॲटॉमिक नंबर 13, ॲल्युमिनियम काय होता 1s2 2s2 का बनला 1s2 2s2 2p6 3s2 3p1. हा होता ॲल्युमिनियम आपला. 2 2 + 8 10 10 + 3 13. आणि ॲल्युमिनियम ज्यावेळेस घेतला Al+3 मध्ये बाय लॉस ऑफ 3 इलेक्ट्रॉन. ॲल्युमिनियमने 3 इलेक्ट्रॉन दिले, म्हणजे हे इलेक्ट्रॉन देऊन टाकले ॲल्युमिनियमने 3 इलेक्ट्रॉन देऊन टाकले, तर ॲल्युमिनियम +3 चे इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काय 1s2 2s2 2p6. मग आपल्याला वाटतंय की ॲल्युमिनियम कडे 2 शेल्स आहेत, फर्स्ट शेल सेकंड शेल. लिथियम कडे फर्स्ट शेल आहे. मग ॲल्युमिनियम कडे 2 शेल आहेत, ॲल्युमिनियम +3 कडे, तो मोठा पाहिजे. ॲल्युमिनियम +3 लिथियम प्लस पेक्षा काय पाहिजे मोठा, पण तसं नाही बाळा, हे न्यूक्लिअर चार्ज वरती डिपेंडंट आहे. न्यूक्लिअर चार्ज की ही जी लिथियम प्लसची केस आहे याच्यामध्ये काय 2 इलेक्ट्रॉन्स आर अट्रॅक्टेड बाय 3 प्रोटॉन्स, म्हणून +1 चार्ज. आणि याच्यामध्ये केस काय, याच्यामध्ये 10 इलेक्ट्रॉन्स आर अट्रॅक्टेड बाय 13 प्रोटॉन्स. तर आता हे 13 प्रोटॉन्स 10 इलेक्ट्रॉनला अट्रॅक्ट करतायत, याच्यामध्ये 3 प्रोटॉन्स 2 इलेक्ट्रॉन्सला अट्रॅक्ट करतायत. नेट अट्रॅक्शन जे आहे ते ॲल्युमिनियम मध्ये जास्त असतं. न्यूक्लिअर चार्ज जास्त आहे तर त्याच्यामध्ये नेट अट्रॅक्शन जास्त असतं, म्हणून ॲल्युमिनियम +3 चा साईज Li+ पेक्षा कमी येतो. हे आपण बघून नाही ठरवू शकत, आपल्याला काय माहित असं असेल म्हणून. आपल्याला फक्त काय कळतं की फर्स्ट शेल सेकंड शेल थर्ड शेल, पण सेम ॲटमची. लिथियमची फर्स्ट शेल आणि बेरिलियमची फर्स्ट शेल सेम नाही बाळा. जर जसा न्यूक्लिअर चार्ज वाढतो, हे लिथियमची फर्स्ट शेल, तर बेरिलियमची फर्स्ट शेल लिथियमच्या फर्स्ट पेक्षा जवळ असते बेरिलियमच्या, का तर न्यूक्लिअर चार्ज वाढत जातो. तर शेल मधलं डिस्टन्स सुद्धा चेंज होत जातं जर जसा ॲटम चेंज होत जातो तसं. तर सगळ्यांना एकच वेळ लावता येत शिक्का, फक्त काय टॉप टू बॉटम लेफ्ट टू राईट हे जनरिक ट्रेंड्स असतात. मिक्स विचारलं की काही एक्सेप्शनल लक्षात ठेवावे लागतात, म्हणून सांगितलं तुला सीईटीला नाही येणार आहे. तुला सीईटीला काय येणार टॉप टू बॉटम Li+, Na+, K+, मग काही जिंदाबाद टॉप टू बॉटम इन्क्रीजेस, आणि लेफ्ट टू राईट टेन्शन घ्यायचं नाही, लेफ्ट टू राईट डिक्रीजेस. जा हे गुणाचं झालं केटायन्स. नाउ लेट्स टॉक अबाउट एनायन्स. एक्झॅक्टली अपोजिट होणार एनायन्स मध्ये. आता एनायन्स बद्दल बोलूयात. आणि पिरियॉडिक टेबल मध्ये मला सगळ्यात छोटा कोण आहे आपल्याकडे हेलियम, आणि सगळ्यात बिगर कोण आहे सीझियम. ऍटॉमिक साइज मध्ये ऍटॉमिक साइज मध्ये सगळ्यात स्मॉलेस्ट कोण आहे आपल्याकडे स्मॉलेस्ट हेलियम. का आता मी म्हणलंय लेफ्ट टू राईट साइज डिक्रीजेस, टॉप टू बॉटम इन्क्रीजेस. मग हायड्रोजन टू हेलियम साइज डिक्रीजेस, टॉप टू बॉटम इन्क्रीजेस, म्हणजे सगळ्यात छोटा कोण आहे हेलियम. टॉप टू बॉटम साइज इन्क्रीजेस, लेफ्ट टू राईट डिक्रीजेस, म्हणजे सगळ्यात मोठा कोण आहे सीझियम. सीझियम आता पुढे बघा एनायनिक साइज. anion is always bigger. Anion is always bigger than neutral atom. आणि हे कशामुळे झालं, हे झालं बाळा इट इज ड्यू टू डिक्रीज इन इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज. इट इज ड्यू टू डिक्रीज इन इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज. याच्यामध्ये काय होतं, याच्यामध्ये लेस नंबर ऑफ प्रोटॉन्स attracts more number of electrons. म्हणून तर निगेटिव्ह चार्ज आहे. प्रोटॉन्स कमी इलेक्ट्रॉन जास्त, निगेटिव्ह चार्ज. आणि बाळा आम्हाला काय माहिती की जेवढे इलेक्ट्रॉन्स वाढत जाणार स्क्रीनिंग वाढत जाणार सिग्मा, आणि जेवढा सिग्मा वाढणार झेड इफेक्टिव्ह डिक्रीज होणार. केस घेऊयात एखादी. आपण म्हणूयात की आपल्याकडे लेट्स टेक एक्झाम्पल ऑफ फ्लोरीन.
की आमच्याकडे फ्लोरीन तो फ्लोरीन आहे, न्यूट्रल फ्लोरीन, atomic number 9, इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन इज 1s2 2s2 2p5, 1s2 2s2 2p5, two shells, first shell, second shell, and there are total 9 electrons attracted by 9 protons. When fluorine accepts one electron to form F minus ion, its electronic configuration changes to 1s2 2s2 2p6. It becomes equal to nearest noble gas, neon. त्यासारखं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन झालं, ऑक्टेट कंप्लीट झालं, 2s2 2p6. पण आता सिच्युएशन काय झाली, टोटल 10 इलेक्ट्रॉन्स, एक इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा घेतला, 10 इलेक्ट्रॉन्स आर नाउ held together by 9 protons. मग आम्ही काय म्हणणार आहे, in case of neutral atom same number of protons attract same number of electrons. When neutral atom gains one electron, the same number of protons now attracts more number of electrons. That means effective nuclear charge decreases, and due to decrease in effective nuclear charge, size of anion increases. Effective nuclear charge decrease झाला बघ, प्रोटॉन्स तेवढेच आहेत, इलेक्ट्रॉन जास्त आहेत, इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज डिक्रीज झाला तर साईज काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. आमच्याकडे फ्लोरीन जर असेल न्यूट्रल तर त्याच्यापेक्षा बिगर कोण असणार आहे, F मायनस आयन. आपण एक्झाम्पल ऑक्सिजनचं घेऊया. ऑक्सिजन atomic number 8, its electronic configuration is 1s2 2s2 2p4, 1s2 2s2 2p4. Neutral oxygen has 8 electrons and 8 protons, that's why it is a neutral. When neutral oxygen gains one electron, it forms O minus ion. O minus has electronic configuration 1s2 2s2, and it got one more electron 2p5, similar to F minus. Similar to F. 1s2 2s2 F5, एक इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा मिळाला. मग इकडे काय सिच्युएशन झाली, आधी 8 इलेक्ट्रॉन्स होते, आता 9 इलेक्ट्रॉन झाले, प्रोटॉन तर तेवढेच आहेत, 8 प्रोटॉन्स. नेगेटिव्ह चार्ज इज इन्क्रीज बाय 1 युनिट, दॅट्स वाय O मायनस. मग मला हे तर कळलं बाळा की आमच्याकडे ऑक्सिजन होता, ऑक्सिजन पेक्षा बिगर कोण आहे, ऑक्सिजन पेक्षा बिगर आहे O मायनस आयन. का तर बाळा, इन केस ऑफ ऑक्सिजन 8 इलेक्ट्रॉन्स आर अट्रॅक्टेड बाय 8 प्रोटॉन्स. इन केस ऑफ O minus ions 8 protons now attracts more number of electrons, 9 electrons. That means effective nuclear charge is decreased, attraction between electron and valence electron is decreased, and size of anion increases. Now suppose this O minus ion gains one more electron. It gains one more electron to form oxide ion O minus 2. Now its electronic configuration is 1s2 2s2, and now it got 2 electrons, so 2p6, similar to neon. 1s2 2s2 2p6. Outermost shell is fully filled, 2 plus 6 8 electrons, octet is completed, it becomes stable. तर बाळा ऑक्साइड आयन आहे, ऑक्साइड आयन मध्ये काय सिच्युएशन आहे, 10 electrons are held together by 8 protons. Negative charge is more by 2 units, that's why -2 charge. मग आता तर काय झालं, इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज अजून डिक्रीज झाला. इन O minus 2 ions, same 8 protons are now attracting 10 electrons. So effective nuclear charge is further decreased from O minus ion. Therefore, attraction between electron and nucleus decreases and size of anion increases. तर याच्यापेक्षा मोठा कोण आहे आता, ऑक्साइड आयन. याच्यापेक्षा मोठा कोण आहे, ऑक्साइड आयन. तर हे एक्झॅक्टली अपोजिट आहे कॅटायनच्या. कॅटायन मध्ये जेवढा चार्ज इन्क्रीज होत गेला, साईज तेवढ्याने डिक्रीज होत गेला. एनायन मध्ये जेवढा चार्ज इन्क्रीज होत जाणार, साईज इन्क्रीज होत जाणार, का तर नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स वाढणार. इलेक्ट्रॉन्स वाढले, स्क्रीनिंग वाढला, इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज कमी झाला, अट्रॅक्शन कमी झालं, साईज वाढला. तर बस याच्यावरून आम्हाला ते कळलं. मग याच्यावरून आम्हाला काय कळलं, याच्यावरून आम्हाला हे कळलं की साईज ऑफ एनायन, साईज
of anion is directly proportional to charge on anion. Charge on anion. anion वरती जेवढा चार्ज जास्त तेवढं बाळा त्याचा काय साईज जास्त. फ्लोरीन पेक्षा बिगर कोण आहे F मायनस. ऑक्सिजन पेक्षा बिगर कोण O मायनस, त्यापेक्षा बिगर कोण O मायनस. आपण म्हणत नायट्रोजन आहे, नायट्रोजन पेक्षा बिगर कोण N मायनस, त्याच्यापेक्षा बिगर N मायनस 2, त्यापेक्षा बिगर कोण N मायनस. तर चार्ज इन्क्रीज होत गेला, साईज इन्क्रीज होत जाणार. आणि लेफ्ट टू राईट, टॉप टू बॉटम, इट डिपेंड्स. काय होणार आहे, इट डिपेंड्स. ते नंतर बघू. आता तात्पुरतं लिहून घे, तुला सांगतो काय घडलं. N-3 का टॉप टू बॉटम बद्दलच बोलावं. टॉप टू बॉटम बद्दलच बोलू सध्या. N-3 आहे, P-3 आहे. टॉप टू बॉटम साईज इन्क्रीजेस. सपोज तुझ्याकडे ऑक्सिजन आहे, सल्फर आहे, सेलेनियम. ऑक्सिजन -2, सल्फर -2, सेलेनियम -2. साईज गोज ऑन इन्क्रीजिंग. सपोज फ्लोरीन आहे, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन. साईज गोज ऑन इन्क्रीजिंग. आणि लेफ्ट राईट काय होतं ते सांगतो तुला नंतर. आयसो इलेक्ट्रॉनिक स्पीशीज मध्ये की इथून इथे काय झालं. आयसो इलेक्ट्रॉनिक स्पीशीज मध्ये साईज डिक्रीज झालाय. का झाला तो आयसो इलेक्ट्रॉनिक स्पीशीजच्या वेळेस सांगतो. आता जरा एक एक्सेप्शन लक्षात ठेव. एक्सेप्शन फ्लोराईड त्यापेक्षा बिगर क्लोराईड पेक्षा बिगर ब्रोमाइड, आणि ब्रोमाइड पेक्षा बिगर आयोडाइड. ते तर माहितीच आहे आपल्याला. नंबर ऑफ शेल्स इन्क्रीज होत चाललेत ना. याच्याकडे 2च शेल असतात, याकडे 3 शेल, 4 शेल्स, 5 शेल्स. तर साईज इन्क्रीज होत जातो. आता मध्ये जी स्पेस सोडली आहे त्याच्यामध्ये कोण असतं माहितीये, हायड्राइड H-. आता न्यूट्रल हायड्रोजन घेतला तो 1s1, H- घेतला तो 1s2. एकच शेल आहे, फक्त एकच, तरी पण ब्रोमाइड पेक्षा तो बिगर आहे. का तर मला हे सगळं न्यूक्लिअर चार्ज वरती डिपेंडेंट असतं. डायरेक्ट शेल टू शेल नाही कम्पेअर करू शकत आपण. H-. ते लक्षात ठेव बाळा, हे एक्सेप्शन. तुम्हाला रेग्युलर पेक्षा एक्सेप्शन्स जास्त आहेत बाळा. इनऑर्गेनिक मध्ये असे काही टॉपिक्स असतात की इनऑर्गेनिक मध्ये एक्सेप्शन जास्त असतात. आणि टेन्शन काय घ्यायचं रे, त्याच्यावरतीच क्वेश्चन येतात, मार्क पाडायचे. मार्क मिळतात ते टेन्शन कशाच. एक्सेप्शन करायचं नाही, ऑर्गेनिक कळत नाही, मेकॅनिझम समजत नाही, मग करायचं काय आपण. तसं नाही चालत ना, सगळं समजून घ्यावं लागतं. हे लक्षात ठेव. हे अनायनचं झालं बाळा. म्हणजे जेनरिक ट्रेंड आम्हाला काय कळला, जेनरिक ट्रेंड की एम जर न्यूट्रल असेल, एम की सपोज एम जर आमच्याकडे न्यूट्रल आहे, असं नको लिहिला. थोडासा बिगर की आमच्याकडे एम आहे, तर एम पेक्षा बिगर कोण असेल M-. M- पेक्षा बिगर कोण असेल M-2. anion वरचा चार्ज इन्क्रीज होत गेला की साईज इन्क्रीज होत जाणार आहे. M पेक्षा छोटा कोण असेल M+. M+ पेक्षा छोटा कोण असेल M+2. असं बाळा. कॅटायन वरचा चार्ज वाढला की साईज डिक्रीज होत जातो. anion वरचा चार्ज वाढला की काय होत जातं, इकडे साईज इन्क्रीज होत जातो. तर ओव्हरऑल ट्रेंड न्यूट्रल ऍटम, anion आणि कॅटायन मधला. आणि हे सगळं कशावरती डिपेंडेंट आहे, Z इफेक्टिव्ह. आणि Z इफेक्टिव्ह कशावरती डिपेंडेंट आहे, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन वर्सेस नंबर ऑफ प्रोटॉन्स. प्रोटॉन्स वाढले Z इफेक्टिव्ह वाढला, इलेक्ट्रॉन्स वाढले Z इफेक्टिव्ह कमी झाला. एवढंच लक्षात ठेवायचं यांच्यामध्ये, बाकी काही नाही. आता मला आयसो इलेक्ट्रॉनिक स्पीशीज मध्ये कम्पेअर करूया. ॲटॉमिक स्ट्रक्चर मध्ये आपण बघितलंय आयसो इलेक्ट्रॉनिक स्पीशीज those contain same number of electrons. Species having same number of electrons are called as isoelectronic species. So we are now comparing sizes of isoelectronic species.
Purposely we are comparing sizes of ions, isoelectronic ions. स्पेसिस म्हणण्यापेक्षा आपण आयन्स म्हणूयात किंवा न्यूट्रल ॲटम्स, त्यांचा आपण कम्पेअर करणार आहे साईज. टायमिंग चेक करू. आयसोइलेक्ट्रॉनिक साइजेस कम्पेअर करण्यापुरतं तरी आहे. टायमिंग अजून शिल्लक आपल्याकडे. म्हणजे कसं नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण डायरेक्ट स्टार्ट करूया आयनायझेशन एन्थाल्पीज, त्याच्यामध्ये एक्सेप्शन्स. मग आपण बघणार इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी, त्याच्यामध्ये एक्सेप्शन्स. मग आपण बघणार इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी, त्याच्यामध्ये पण एक्सेप्शन्स. अरे मला लाईफ इज फुल ऑफ एक्सेप्शन्स. आपलं लाईफ तरी काय आहे, एक्सेप्शननेच भरलंय रे. उद्या काय होणार काय माहित आपल्याला. आपण म्हणतो आपले एक्सेप्शनल केस, आपल्या आयुष्यात असं झालं तसं झालं, आपण एक्सेप्शन. तसंच आहे बाळा, केमिस्ट्री इज अ लाईफ सायन्स. इट इज फुल ऑफ एक्सेप्शन्स. असू दे. आता आयसोइलेक्ट्रॉनिक स्पीशीज, आयसोइलेक्ट्रिक किंवा आयसोइलेक्ट्रॉनिक, आयसोइलेक्ट्रॉनिक स्पीशीज, आयसोइलेक्ट्रॉनिक स्पीशीज. Species having same number of electrons. Species having same number of electrons are called isoelectronic species. मग आता बघूयात आपण की आयसोइलेक्ट्रॉनिक स्पीशीज आहेत का. आपण कुणापासून घेऊयात, लेट्स से मॅग्नेशियम पासून घेऊया. की सपोज आपल्याकडे Mg+2 आहे, आपल्याकडे Mg+2 आहे. ठीक आहे ना. Na+ निऑन आहे. निऑन नंतर आपण म्हणाल की आपल्याकडे F- O-2 आहे. O-2 आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे N-3 आणि सपोज आपण म्हणूयात की आपल्याकडे C-4 पण आहे. आता यांच्यामध्ये आपण आधी तर काढूया टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स किती, टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. आणि त्यांचे ॲटॉमिक नंबर्स वगैरे इकडे लिहितो, म्हणजे तुम्हाला कळेल की कोणामध्ये किती आहेत. आपल्याला माहित आहे कोण कोण घेतलेत. आता आम्ही आम्ही कोण कोण घेतला बाबा. आम्ही घेतलाय कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन, फ्लोरीन, निऑन आणि अजून आम्ही कोण घेतलंय सोडियम आणि मॅग्नेशियम. तर ॲटॉमिक नंबर 6, 7, 8, 9, 10, 11 आणि हा 12. आणि अजून एक घेऊन टाकायत ॲल्युमिनियम 30. ॲल्युमिनियम 30, ॲल्युमिनियम +3. आता मला न्यूट्रल ॲल्युमिनियम जर दिला आम्हाला, न्यूट्रल ॲल्युमिनियम, तर काय सिच्युएशन असते. 13 इलेक्ट्रॉन्स, 13 प्रोटॉन्स. जेवढा ॲटॉमिक नंबर तेवढेच इलेक्ट्रॉन्स, तेवढेच प्रोटॉन्स, न्यूट्रल. बट व्हेन आय से ॲल्युमिनियम +3, ह्याचे 3 इलेक्ट्रॉन गेलेत. he has lost 3 electrons. Now the situation is 10 electrons. Situation is it has 10 electrons. It has 10 electrons but 13 protons. It has 10 electrons but 13 protons. Now in case of magnesium, neutral magnesium has 12 protons and 12 electrons. 12 protons, 12 electrons. वरती खाली लिहिले काही फरक पडत नाही मला. न्यूट्रल आहे तो. 12 protons, 12 electrons. मग आता Mg+2 2 इलेक्ट्रॉन दिले, 2 इलेक्ट्रॉन दिले, 12 मधले 10 इलेक्ट्रॉन्स and it has 12 protons. Na+, neutral Na. Neutral Na has 11 electrons, 11 protons. It is neutral, but we are given with Na+ ion. Na+ means 1 electron is lost by Na. That means it has 10 electrons and 11 protons. 11 protons. Neon is neutral. 10 electrons, 10 protons. 10 electrons, 10 protons. F-, F has 9 electron, 9 proton. Neutral fluorine has 9 electron, 9 proton. F-, 1 electron is extra. So it has 10 electrons and protons. Protons तर तेवढेच आहेत, 9 protons. म्हणून मायनस चार्ज. Oxygen
8 protons 8 electrons. Oxygen 8 protons 8 electrons, 2 electrons extra, 10 electrons. Nitrogen is 7 electrons 7 protons, 7 electrons plus 3 electrons, 10 electrons. Carbon is 6 electrons 6 protons, 6 electrons वरून 4 एक्स्ट्रा घेतले, 6 plus 4 10 electrons. तर सगळ्यांमध्ये नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स किती आहेत बघा, 10. सगळ्यांमध्ये नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स काय, 10. मग सगळ्यांमध्ये नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स जर 10 असतील तर सगळ्यांमध्ये स्क्रीनिंग इफेक्ट ऑलमोस्ट सेम असणार आहे. तर सगळ्यांमध्ये हा जो स्क्रीनिंग इफेक्ट आहे तो काय असणार आहे, सेम. का तर सगळ्यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय सेम, 1s2 2p6, 1s2 2p6, 1s2 2p6, सगळ्यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन सेम. मग सगळ्यांमध्ये सिग्मा सेम, सगळ्यांमध्ये सिग्मा सेम. तर आता झेड इफेक्टिव्ह कोणावरती डिपेंडेंट आहे, झेड वरती. ज्याचा झेड जास्त त्याचा झेड इफेक्टिव्ह जास्त. झेड म्हणजे नंबर ऑफ प्रोटॉन्स. सो इन केस ऑफ आयसोइलेक्ट्रॉनिक स्पीशीज, in case of isoelectronic species, as the number of protons goes on increasing, as the number of protons goes on increasing, size goes on decreasing. आयसोइलेक्ट्रॉनिक स्पीशीज मध्ये आपण काय बघतो, नंबर ऑफ प्रोटॉन्स, त्याच्याकडे नंबर ऑफ प्रोटॉन जास्त, त्याच्यामध्ये इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज जास्त. हा की इकडे 10 इलेक्ट्रॉन्स आर हेल्ड टुगेदर बाय 13 प्रोटॉन्स, 10 electrons by 12 protons, 10 electrons by 11 protons, 10 by 10. तर इथे अट्रॅक्शन मॅक्झिमम आहे. जिथे अट्रॅक्शन मॅक्झिमम तिथे साईज सगळ्यात काय असणार आहे, छोटा. तर साईज कंटिन्युअसली गोज ऑन इन्क्रीजिंग, साईज गोज ऑन इन्क्रीजिंग. का तर आम्हाला दिसतंय झेड इफेक्टिव्ह गोज ऑन डिक्रीजिंग. इकडून इकडे गेलो विथ डिक्रीज इन number of protons, Z effective also decreases. Z effective also decreases. C-4 ion मध्ये बघ 6 protons are attracting 10 electrons, 7 प्रोटॉन आणि 10 इलेक्ट्रॉन्स. इकडे 10च इलेक्ट्रॉन्स आहेत, 13 प्रोटॉन्स आहेत. तर न्यूक्लिअर चार्ज जास्त, अट्रॅक्शन जास्त. जेवढं अट्रॅक्शन जास्त साईज कमी. तर आयसोइलेक्ट्रॉनिक स्पीशीज मध्ये असलं लक्षात ठेवायचं. आयसोइलेक्ट्रॉनिक स्पीशीज मध्ये फक्त काय बघत जायचं, त्यांची नंबर ऑफ प्रोटॉन्स. जेवढे प्रोटॉन जास्त झेड इफेक्टिव्ह जास्त, आणि जेवढा झेड इफेक्टिव्ह जास्त तेवढा साईज कमी. इथून इकडे गेला की काय होत गेला तुम्ही, झेड इफेक्टिव्ह डिक्रीज होत गेला. झेड इफेक्टिव्ह डिक्रीज होत गेला म्हणून तो साईज काय होत गेला, इन्क्रीज. नीट लक्ष ठेवा. ते आयसोइलेक्ट्रॉनिक स्पीशीज. तुला एक्झॅक्टली सिमिलर याच्यामध्ये आषाढीचं पण एक्झाम्पल देतात. कोण आपला आषाढी मध्ये हे बघ, कॅल्शियम+2 आहे, कॅल्शियम+2 आहे. पण अजून कोण आहे, पोटॅशियम प्लस, आर्गॉन आहे, Cl-, सल्फर -2 आहे आणि फॉस्फरस -3 आहे. आता हे तर बघूयात की आपण आयसोइलेक्ट्रॉनिक आहेत का. सगळ्यात पहिलं तर सगळ्यांचे ऍटॉमिक नंबर्स बघ की कॅल्शियमचा ऍटॉमिक नंबर आहे 20, पोटॅशियमचा ऍटॉमिक नंबर 19, आर्गॉनचा ऍटॉमिक नंबर 18. त्याच्यानंतर आमचा कोण आहे, क्लोरीनचा ऍटॉमिक नंबर 17. त्याच्यानंतर सल्फरचा 16 आणि फॉस्फरसचा 15. हे ऍटॉमिक नंबर्स म्हणजे नंबर ऑफ प्रोटॉन्स. तर सगळ्यांचे प्रोटॉन्स लिहून घेतो ना आधी. सगळ्यांचे प्रोटॉन्स की आम्हाला काय माहिती आहे, फॉस्फरस मध्ये 15 प्रोटॉन्स, सल्फर मध्ये 16 प्रोटॉन्स, क्लोरीन मध्ये 17 प्रोटॉन्स, आर्गॉन मध्ये 18 प्रोटॉन्स, पोटॅशियम मध्ये 19 प्रोटॉन्स and calcium has 20 protons. In neutral atom the number of electrons and protons are same. तर याच्याकडे 20 इलेक्ट्रॉन्स होते, त्यातनं 2 गेले, 18 इलेक्ट्रॉन्स. It has 19 electrons, त्यातनं 1 गेला, 18 electrons. This one is a neutral.
सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स ॲज दॅट ऑफ प्रोटॉन्स 18 इलेक्ट्रॉन्स. याच्याकडे काय होते 17 इलेक्ट्रॉन्स. न्यूट्रल एक इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा घेतलाय 18 इलेक्ट्रॉन्स. याच्याकडे काय होते 16 प्रोटॉन्स 16 इलेक्ट्रॉन्स, पण 2 इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा घेतले. नाउ इट हॅज 18 इलेक्ट्रॉन्स. 15 प्रोटॉन्स 15 इलेक्ट्रॉन्स न्यूट्रल. 15 प्लस 3 3 इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा घेतले म्हणून मायनस चार्ज 18 इलेक्ट्रॉन्स. So all these species have same number of electrons. These are isoelectronic species, and if these are isoelectronic species, we are going to look at number of protons. As number of protons increases, size decreases. 20 protons, 19. Number of protons goes on decreasing. इकडून इकडे तुम्ही गेला, Z decreases. Therefore Z effective also decreases. का तर आयसोइलेक्ट्रॉनिक आहे. Z डिक्रीज झाला म्हणून Z इफेक्टिव्ह डिक्रीज होईल असं नसतं, पण यांच्यामध्ये सिग्मा सेम आहे सगळ्यांमध्ये. तर Z इफेक्टिव्ह इज इक्वल टू Z मायनस सिग्मा. सिग्मा कॉन्स्टंट, तर Z डिक्रीज झाला तर Z इफेक्टिव्ह डिक्रीज झाला. Z इफेक्टिव्ह जर डिक्रीज झाला, अट्रॅक्शन डिक्रीजेस. अट्रॅक्शन डिक्रीजेस, आणि अट्रॅक्शन जर डिक्रीज झालं, साइज इन्क्रीजेस. Attraction decrease झालं तर size goes on increasing. Size goes on increasing. Size goes on increasing. ते अशा टाइपमध्ये 20 protons are attracting 18 electrons, whereas 18 electrons are attracted by 15 protons. Less protons are attracting more electrons. There is a less attraction. Size is bigger. Whereas in this case, more protons are attracting less electrons. Z effective is more, attraction is more, and size is minimum. त्याचा साइज सगळ्यात छोटा, त्याचा साइज सगळ्यात जास्त इन अ गिवन आयसोइलेक्ट्रॉनिक स्पीशीज. तर अशा टाइपचे एमसीक्यू येतात बघा. अशा टाइपचे एमसीक्यू येतात. तर ज्यावेळेस येतील त्यावेळेस आपण करूयात. हे एकदम शॉर्ट, हे संपलं बाळा आयसोइलेक्ट्रॉनिक स्पीशीज. म्हणजे बऱ्यापैकी सगळंच संपलं. atomic size संपला, ionic size संपला. आता in next lecture we will study ionization energies.